मी करता व अकर्ता आहे परस्पर विरोधी कसे? जेव्हा उपाधीचा संबंध घेतला जातो तेव्हा मनुष्य करता होतो, जेव्हा उपाधीचा संबंध टाळतो तेव्हा मनुष्य अकर्ता होतो. प्रकृतीपेक्षा जीव वेगळा आहे, आत्मपुरुष वेगळा आहे अशी प्रामाणिक भावना झाली की तो करूनही अकर्ता राहू शकतो. एक साधारण उदाहरण म्हणून सांगायला हरकत नाही. न्यायाधीश फाशीची शिक्षा देतो त्याला देतो ज्यानं मनुष्यवध केलेला असतो. आता फाशीची शिक्षा देणं ही सुद्धा मनुष्यहत्याच आहे की नाही? मग त्या शिक्षेचा कर्ता न्यायाधीश आहे का? नाही, त्या मनुष्याचा गुन्हा शिक्षेचा कर्ता आहे. न्यायाधीश फाशी शिक्षा देत असला तरी तो अकर्ता आहे, कारण त्याचं त्यात काहीही आसक्तीचा भाग नाही, तो अलिप्त आहे त्यापासून, आपल्या कर्तव्य भावनेने तो करीत असतो. ही जाणीव जर आसक्तीरहित कोणत्याही कर्माच्या बाबतीत असली तर मनुष्य करून सुद्धा अकर्ता राहू शकतो, आणि गीतेचा सिद्धांत तोच आहे. संसारात राहून परमार्थ करावा, पण आपणच सुरू केलेली मंदिरातील किंवा सामुदायिक उपासना करताना काही वेळा संसारात फार लक्ष देऊन चालत नाही, मग नेमकं आपण चुकतो का बरोबर करतो? संसारात लक्ष देणं किती अपरिहार्य आहे हा महत्वाचा मुद्दा आहे. ते अपरिहार्य असेल आणि सामान्य उपासनेपेक्षा ते अधिक महत्वाचं आहे, त्यातून उत्पन्न होणारी हानी, तर तिकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि ते जर महत्वाचं नाही असं वाटत असेल तर उपासनेकडे लक्ष दिलं पाहिजे. उपासना करताना काहीही नुकसान झालं तरी ते चालेल, इतकी दृढश्रद्धा असेल तर प्रश्नच नाही उत्पन्न होत. प्रत्येक जन्मालेला मनुष्य हा जन्मतः क्षुद्र असतो, आणि जोवर त्याचा व्रतबंध संस्कार होत नाही तोवर ब्राह्मणाचा पुत्र देखील शूद्रच म्हणावा असे शास्त्रात सांगितले आहे. मग शूद्राच्या मुलाचा जर उपनयन संस्कार केला गेला तर त्यास ब्राह्मण म्हणता येते काय? आणि अशी व्यक्तीशी ब्राह्मण म्हणून व्यवहार ठेवणे योग्य आहे काय? आपली चातुर्ण व्यवस्था जी आहे ती जन्मावर अधिष्ठित आहे, पुढचे जे संस्कार आहेत ते त्या त्या वर्णाला उद्देशून केलेले आहेत, त्याच्या पूर्वीची त्याची स्थिती काय असते तेवढं तिथे वर्णन केलेलं आहे. तेव्हा जन्मनाज आहे ते शूद्र, म्हणजे प्रत्येक शूद्र जन्मनाज शूद्र असतो, म्हणून हाही तसाच आहे असं समजायचं की कारण नाही. शास्त्रीय मानायचं असलं तर, शास्त्र मानायचं नाही असेल तर आपल्या मनाप्रमाणे आज कोण कोणाला काय सांगणार, काही करता येतं काही वागता येतं, पण शास्त्रीय आपली जी चातुर्वर्ण व्यवस्था आहे ही जन्माधिष्ठितच आहे, तशीच असली पाहिजे ती, नाही तर चातुर्वर्ण व्यवस्थेला खऱ्या अर्थाने काही अर्थ राहत नाही. आपण जे गुणकर्म विभाग म्हणतो ते माणसाचे गुणकर्म पाहून ठरवावं, हे ठरवावं मान सन्मानापुरतं. लग्नापुरता विचार करायचा असेल तर जातीचाच विचार केला पाहिजे, जन्माधिष्ठीचाच विचार केला पाहिजे. आणि आज आता नवीन ते DNA जे शोध लागले, जनुक ज्याला म्हणतात, ते जनुक सुद्धा सगळ्यांची सारखी नसतात असा शोध लागला आहे. त्यात वर्णव्यवस्थेप्रमाणे कमी ज्येष्ठ असतं आणि ते परंपरेने येतं, त्याच्यावर तुमचा निर्णय नाही, फक्त हे शास्त्रज्ञ लवाड आहेत हे आता प्रगट करतील की नाही याच्याविषयी शंका आहे, कारण ते प्रगट केलं की त्यांच्या बोकांडी बसतं. जसं ते पुनर्जन्माचं झालं, त्या राजस्थान विद्यापीठामध्ये पॅरासायकॉलॉजीचा एक विभाग होता, त्याच्यावर एक प्राध्यापक होते, ते पुनर्जन्मामध्ये चौकशी चौशोध करीत होते. त्यांना 15-16 एक अशी उदाहरण मिळाली की पुनर्जन्म मानलाच पाहिजे, दुसरी गती नाही, तर ते डिपार्टमेंटच बंद केलं. तेव्हा हे म्हणून आपल्याला खरंच सांगतो की विज्ञान कदाचित नम्र असेल पण विज्ञानवाद्यांच्या इतका अहंकारी कोणी नाही, ते अतिशय अहंकारी. त्यामध्ये मग आपले लोक बरे, त्या बाकीच्या ठीक आहे, तुझं मत तुझ्या म्हण असं तरी म्हणतो, हे आम्हाला नाहीसं करण्याच्या मागे आहेत. तेव्हा जन्मजात चातुर्वर्ण ही महत्वाची वस्तू आहे, म्हणून त्याला ब्राह्मण होण्याकरता सुद्धा आणखीन एक संस्कार लागतो असा त्याचा अर्थ आहे. कुणीही मुंजी झाली की संस्कारांनी ब्राह्मण होतो असा त्याचा अर्थ नाही.